घरात जर भाजी नसेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल तर काय बनवाल? तर त्यासाठीच आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत असा कोल्हापुरी कांद्याचा झुणका. आपण सुरुवात करूया. झुणका म्हटलं की थोडंसं तेल जास्त लागतंच. इथे मी 4 टेबलस्पून एवढं तेल घेतेय. तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात मी घालतेय 1 टीस्पून राई. राई छान तडतडू द्यायची आहे. आता 10-12 कढीपत्त्याची पानं हाताने तोडून घेतलेली आहेत. 2 लवंगी मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात. 1 टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून हिंग. 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. कांद्याचा झुणका आहे त्यामुळे भरपूर कांदे घालायचे. हे व्यवस्थित मिक्स करायचे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ याच्यात घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन मऊ पडेल. आता इथे अर्धा टीस्पून हळद घालून घेते. मिक्स करूया. आणि आता ह्याच्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसूण थोडासा होऊ द्यायचंय. ह्या पदार्थामध्ये मी माझा एक वेगळेपणा करणार आहे. मी ह्याच्यात घालणार आहे मोरिंग्याची पानं. इथे साधारण अर्धा कप एवढी मोरिंग्याची पानं घेतलेली आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. आता ह्यात मी घालणार आहे कोल्हापूर स्पेशल कांदा लसूण मसाला. हा मी 2 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे. 2 मिनिटं हे परतून घ्यायचे सगळं. इथे छान बाजूनी तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे 1 कप बेसन. बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त भरपूर अशी कोथिंबीर घालायची. मिक्स करूया. थोडासा पाण्याचा हबका मारायचा आहे. आणि झाकण ठेवून ह्या पिठल्याला एक वाफ काढून घ्यायची. आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवूया. झाकणावरच्या पाण्याच्या वाफेत तो पदार्थ छान शिजतो. पदार्थात जास्त पाणी घालण्याची आवश्यकता नसते. चेक करूया. बघू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे. छान असा खरपूस हा झुणका तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर घालून गार्निश करूया. झणझणीत आणि कोल्हापुरी ठसका असलेला कांद्याचा झुणका तयार आहे. हा तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. जेव्हा कधी चटपटीत खायचं मन होईल तेव्हा नक्की करून पहा. आणि अशाच पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.